UPSCमध्ये तिन्ही लोकांचा अनुभव घेतलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो नमस्कार. तिन्ही लोकांचा अनुभव म्हणजे काय रे भाऊ? तर प्रशासकीय सेवेतील अधिकारी या भविष्यातील स्वर्गीय सुख संकल्पना, स्ट्रगलिंग फेजमधील स्ट्रगल आणि या दोन्हीमध्ये पृथ्वीवरील घेतलेले बरे वाईट अनुभव. MPSC भरपूर अनुभव देते, चांगले अनुभव आणि वाईट अनुभव. चांगले अनुभव म्हणजे जीवाला जीव देणारे मित्रमैत्रीण, आपल्या कुटुंबियांप्रमाणे आपली काळजी घेणारे, तुम्ही आजारी असाल तर अभ्यास व इतर गोष्टी सोडून तुमच्यासोबत राहणारे आणि काही अभ्यासिकांमधील लव्ह स्टोरी. आणि वाईट अनुभव म्हणाल तर भरपूर, जसे मित्रांकडून अभ्यासाच्या बाबतीत चीटिंग, नातेवाईकांचे टोमणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरच्यांच्या अपेक्षांचे ओझे. यामुळे सुरुवात होते नैराश्याची. नैराश्य म्हणजे काय? जेव्हा आपण आपल्या आणि आपल्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी होतो अशी जी भावना आपल्यात निर्माण होते त्याला आपल्याला नैराश्य म्हणता येईल. खरं तर आपल्या नैराश्याची सुरुवात आपल्या लहानपणापासूनच होते. 10वीत सायन्स घेणार आमचा मुलगा, परंतु मार्क कमी, मग येते आर्ट्सला नाही तर कॉमर्सला जायची पाळी. परत 12वीला मार्क कमी, डॉक्टर इंजिनिअरिंग कॅन्सल आणि पुन्हा आपले आर्ट्स किंवा सायन्स. असा हा पहिला टप्पा होतो आपल्या नैराश्याचा. असे शैक्षणिक झाल्यानंतर आपले ग्रॅज्युएशन होते. मग काही इन्स्पिरेशनल व्याख्यानं ऐकून, कोणाशी तरी बोलून, उसने इन्स्पिरेशन घेऊन आपण या फील्डमध्ये येतो. हे फील्ड खूप चांगले असल्याचे चित्र आपल्यासमोर येते किंवा आणले जाते. अरे तू खूप हुशार आहेस, 2-3 वर्षात DC नाहीतर DYSP होशील असं सांगितलं जातं. खूप छान वाटतं मनाला. फक्त स्पर्धा परीक्षेची ग्लॅमरस साईड दाखवली जाते. कष्ट किती घ्यावे लागतात, समस्या काय असतात, जिद्द आणि चिकाटी किती हवी हे सांगितलंच जात नाही. प्रत्यक्षात समस्या फेस कराव्या लागल्या की नैराश्य येते. तिसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या आईवडिलांच्या अपेक्षांचे ओझे, जे आपण स्वतःहूनच घेतलेले असते. त्यामुळे त्यांच्यातला आणि आपल्यातला सुसंवाद कुठेतरी हरवलेला आहे. मला 12वीला फिजिक्स शिकवायला एक फेमस असे टीचर होते, सुमन सर. शिकवताना ते नेहमी एक वाक्य म्हणत असत, एव्हरी ॲडव्हान्टेज इज असोसिएटेड विथ डिसॲडव्हान्टेज. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे जसे काही फायदे असतात तसे तोटेही असतात. जसे नाण्याच्या 2 बाजू असतात तशाच MPSCच्याही 2 बाजू आहेत. एक प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ग्लॅमरस लाईफ आणि त्यांचे यश, जे आपल्याला नेहमी पोर्ट्रे केले जातं. परंतु अधिकारी होताना ती व्यक्ती ऐन तारुण्यातील उमेदीतील जे 4-5 वर्ष स्ट्रगल करते, हार्डवर्क करते, जे काही वैयक्तिक आणि कौटुंबिक प्रॉब्लेम फेस करते, ह्याचं कधीच पोर्ट्रेट होत नाही. ते कधी दाखवलं जात नाही, कोणी बोलत नाही. नाही बाजू कधी स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी पाहतात. आणि जेव्हा हे सर्व काही स्वतःला फेस करावे लागते तेव्हा आपल्याला नैराश्य येते. 4-5 वर्ष सलग अभ्यास करण्यातून अनेक शारीरिक आणि मानसिक त्रास उद्भवतात. शारीरिक म्हणाल तर काही अभ्यासाच्या सवयीमुळे आणि सभोवतालच्या वातावरणामुळे उद्भवतात. जसे अनेक वेळा एकाच जागी बसणे आणि जी खुर्ची असते त्यात आपल्या पाठीच्या मणक्याची कर्व म्हणजे लंबर कर्वेचर मेंटेन न झाल्यामुळे कंबरदुखी किंवा पाठदुखी सुरू होते. अनेक वेळा घामामुळे स्किन प्रॉब्लेम्स सुरू होतात. यातील जर आपण सरळ किंवा प्लॅस्टिकची खुर्ची वापरणं सोडून थोडी कुशनची किंवा आपली मणक्याची कर्व लंबर कर्वेचर मेंटेन करणारी खुर्ची बसायला वापरली तर कमीत कमी अर्धा ते 1 तास आपली अभ्यासाची क्षमता वाढू शकते. तसेच पाठदुखी आपली कमीही होऊ शकते. आणि रेग्युलर इंटरवल म्हणजे दर तासाला किंवा 1.5 तासाला 5 ते 10 मिनटे ब्रेक, ज्यामुळे मनही ताजेतवाने होते आणि शरीरही रिलॅक्स होते. ज्यात फोर्सफुली बैठक मारून अभ्यास करण्यापेक्षा इंटरप्टेड स्टडी केलेला कधी फायद्याचा असतो. मी हे सांगत नाही की नियमित दररोज व्यायाम करा, केला तर उत्तमच, परंतु कमीत कमी आपल्या कामाच्या वेळीचे चालणे सोडून 15 मिनटं सकाळी आणि 15 मिनटं संध्याकाळी म्हणजे कमीत कमी अर्धा तास एक व्यायाम म्हणून चालणे आवश्यक. समुपदेशनामुळे अनेक विद्यार्थ्यांबरोबर मी बोललो, अनेक प्रश्न समजले, अनेक प्रश्नांची उत्तरेही शोधली. पण समाधानाची बाब म्हणजे मला अशी दिसली की स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी बाकीच्या फील्डमधील विद्यार्थ्यांपेक्षा कमी व्यसनाधीन आहेत. परंतु त्यांना चहाची सवय खूप आहे. कधी ती गरज म्हणून,
तर कधी ती प्रौढी म्हणून. म्हणजे अरे मला दिवसाला कंपल्सरी 10 कप चहा लागतोच रे. चहा पिण्याचे फायदे आहेत, तसे अतिच चहा सेवनाचे दुष्परिणामही आहेत. चहामुळे ॲसिडिटी वाढते, पचनसंस्थेवर दुष्परिणाम होतो. त्याच्याच अभ्यासाच्या अतिरिक्त ताणामुळे आपला रक्तदाबही वाढतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्यापुढे काही शारीरिक प्रश्न निर्माण होत आहेत. आपल्या दैनंदिनीत काही बदल केल्यास हे प्रश्न मिटू शकतात. जसे चहा कमी करणे, दिवसातून 2 ते 3 वेळा बिनसाखरेचा चहा पिणे, ज्यामुळे आपल्याला डायबेटीज व्हायची शक्यता कमी होईल. नेहमीचे चालणे सोडून एक अर्धा तास व्यायाम म्हणून चालणे, ज्यामुळे मनही फ्रेश राहील. जमत असल्यास लंबर कर्व म्हणजे पाठीच्या मणक्याची कर्व मेंटेन करणारी खुर्ची वापरावी, ज्यामुळे आपल्या अभ्यासाची इफिशियन्सी अर्धा ते 1 तास वाढेल. आणि अशी खुर्ची वापरता न आल्यास आपल्या अभ्यासात दर तास किंवा 1.5 तासांनी ब्रेक घ्यावा. अशा प्रकारे अभ्यासादरम्यान जे शारीरिक प्रश्न निर्माण होतात ते आपण सोडवू शकतो. नैराश्यावर मात करायची असेल तर आपल्याला आपल्या लोकांसोबत सुसंवाद असणे महत्त्वाचे आहे. कमीत कमी घरातील 1 ते 2 व्यक्ती, तरी मग ते आईवडील असो, बहीण, भाऊ, वहिनी, कोणीही असत, त्यांच्याशी संवाद ठेवा. कारण नैराश्याच्या काळात आपल्या घरातील लोकांची खंबीर साथ महत्त्वाची असते. होय, तू होणार DC, यावर्षी नाही झालास तर पुढच्या वर्षी होशील. तुझ्या बाबतीत मला पूर्ण खात्री आहे. ही वाक्यच आपला जीवनाधार बनतात. आणि डिप्रेशनच्या काळात ज्या लोकांमुळे आपल्याला निगेटिव्ह व्हाईब्स येतात किंवा कोणी आपल्याशी निगेटिव्ह बोलत असेल, अशा लोकांपासून 4 हात लांब राहिलेलेच उत्तम. आयुष्यात कोणतेही करिअर करा, स्पर्धा परीक्षा, इंजिनिअरिंग, डॉक्टर, शिक्षकी पेशा, काहीही, प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. कधी तो उत्साहवर्धक असतो तर तो कधी डिप्रेसिंग. काळ बदलत असतो. आजची स्थिती उद्या नसते, आजचा प्रॉब्लेम उद्या नसतो. त्यामुळे अकारण काळजी करू नका. सिच्युएशन सतत बदलत राहत असते. काही निगेटिव्ह झाले तर मलाही डिप्रेसिंग वाटते. साधा कोणताही जॉब असेल आणि मालक जॉब करणाऱ्याला ओरडला, झापला तर तोही डिस्टर्ब होतो, डिप्रेस होतो. स्पर्धा परीक्षा ही लाँग स्टडी प्रोसेस आहे. त्यामुळे येथे येणारे डिप्रेशन हे कधी वय वाढते याची जाणीव झाल्यामुळे असते, तर कधी ॲड नसल्यामुळे येते. अभ्यास झाला आहे पण ॲड नाही, अशा स्थितीमुळेही नैराश्य येते. काही फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत, गावाकडील काही शेतीचे प्रॉब्लेम आहेत आणि आपल्याला तेथे जाता येत नाही. आपण काही घरच्यांना मदत करू शकत नाही, असाही होतो. म्हणूनही आपल्याला डिप्रेशन येते. मित्रमैत्रिणींनो, या सर्व नैराश्यासाठी काही एक कारण नाही आहे. नैराश्यामुळे आपण पळून जाणे, लांब जाणे हे चुकीचेच आहे. आपणास जर MPSC करताना नैराश्य खरंच नको असेल तर आपल्याला आपल्यात काही बदल घडवून आणावे लागतील. काही निगेटिव्ह बदल जे आहेत ते आपल्याला बदलावे लागतील. आजच फिक्स करा की स्पर्धा परीक्षेत किती वर्ष देणार आहोत, 3, 5, किती. आणि यशस्वी नाही झालो अथवा मनाप्रमाणे यश नाही मिळाले तर काय? जर तर काय मध्ये अंधार असेल तर नैराश्य येणार. म्हणून नाही तर काय, म्हणजे संकट काळातील मार्ग, प्लॅन B, अल्टरनेटिव्ह करिअर ऑप्शन शोधून ठेवा. जास्त करून आपल्या ग्रॅज्युएशनमध्येच प्लॅन B ठरवा, अथवा आपला इंटरेस्ट ज्यामध्ये आहे त्यामध्ये प्लॅन B ठरवा. आता वर्तमान काळात जसं ठरवले आहे तर त्यात 2 महिने परीक्षेच्या आधीपर्यंत, म्हणजे परीक्षेच्या आधीचे 8 रविवार सोडून अभ्यास करताना 1 दिवस ऑफ घेत चला. मित्रांबरोबर गप्पा मारा, डिस्कशन सोडून ठराविक वेळ घरच्यांबरोबर संवाद साधा. 2-1 महिन्यातून 3-4 दिवस घरी जाऊन या. घरी जाण्याने टाईम वेस्ट होत नाही तर टाईम चार्ज होतो. अभ्यास करायला चालना मिळते. या लाँग टर्म स्टडी प्रोसेसमध्ये चांगले मित्र, हितचिंतक मिळणे आवश्यक आहे. जे मित्र आपल्याला अभ्यासाला मदत करतात, आपल्या अभ्यासाची काळजी घेतात, ज्यांच्यामुळे आपल्याला अभ्यासात मदत होते, खरी मदत होते, असे मित्र खरे. आणि मागच्या भाषणात मी म्हटलो होतो, खरे मित्र कोण? तर पुस्तके हे आपली खरी मित्र. जर योग्य संदर्भ निवडले आणि योग्य दिशा जर अभ्यासाला असेल तर यश तुमचेच आहेत मित्रांनो. जसा बॉडी बिल्डर जिममध्ये दररोज 3-3 तास व्यायाम करतो, आपल्या आवडीचे पदार्थ खायचे टाळतो, फक्त एवढ्यासाठी की त्याला आपल्या ध्येयापर्यंत
जाता यावे, म्हणजे चांगली बॉडी, पिळदार शरीर मिळवता यावं. तसेच अभ्यासाचं आहे मित्रांनो. आपल्या पोस्टसाठी आपले छंद, टाईमपास यांचा त्याग करणे गरजेचे आहे. मित्रमैत्रिणींनो, ध्येयासाठी एक्स्ट्रीम कष्ट विथ गुड गायडन्स महत्त्वाचं आहे. कारण जिममध्ये जाणारा प्रत्येक मनुष्य हा काही बॉडी बिल्डर नाही होत. तसेच आपल्याला आपल्या पोस्टसाठी उत्तम संदर्भ आणि सर्व एन्जॉय आणि टाईमपासवाल्या गोष्टींचा त्याग करणेही गरजेचं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.